देवघरात वेगळंच काहीतरी चित्र आहे असं पोलिसांना समजलं। जेव्हा त्यांनी देवघरावर छापा टाकला तेव्हा देवघराच्या त्या फरशीला होल पाडून आत हात घातल्यानंतर त्यांना आश्चर्याचा धक्का बसला। त्यांच्याही पायाखालची जमीन सरकली। मग या घटनेमध्ये असं काय घडलेलं आहे हे आज आपण बघणार आहोत। त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या। या घटनेमध्ये पोलिसांना कधीच वाटलं नसेल की या देवघरामध्ये असं काहीतरी असेल, कारण की आता माणसांनी सर्व लाज सोडलेली आहे। अगदी देवांना सुद्धा ते सोडत नाही। देवघरातच अशा प्रकारचं कृत्य घडल्यामुळे अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे। या घटनेमध्ये झालं असं होतं की नागरिकांनी असं सांगितलं होतं की या देवघरामध्ये काहीतरी आहे, कारण तेथून कसला तरी विचित्र वास येत आहे। त्यानंतर पोलिसांनी ते छापा टाकला। छापा टाकल्यानंतर त्यांनी अगोदर सर्वप्रथम फरशीला होल पाडलं आणि त्यानंतर त्यातून पाहिलं की आतमध्ये नक्की काय आहे। त्यानंतर जे काही आतमध्ये होतं ते पाहून सर्वांना धक्का बसला। सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली। गावातील प्रत्येक घरात देवघर असते। लहानसं का होईना आपण घराचा कोपरा देवासाठी राखून ठेवला असतो। रोज सकाळी उठून ओवाळणे, अगरबत्ती लावणे, घंटानाद करणे हा सर्वात पवित्र मानला जाणारा भाग आहे। पण जर हाच भाग जो आहे तो पापासाठी वापरला गेला तर, कारण की लोकांनी तसं केलेलंच आहे। हा जो भाग आहे तो पापासाठीच वापरलेला आहे। सुरुवातीला लोकांना याच्यावर विश्वास बसला नाही, परंतु देवघर म्हणजे पवित्र स्थान, पण वास इतका तीव्र होता की काही जणांनी यावर चर्चा केली आणि त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आलं। पोलिसांनी छापा टाकल्यानंतर अक्षरशः त्यांना सुद्धा धक्का बसला। त्यानंतर त्यांनी फरशीला होल पाडलं आणि त्यातून हात घालण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांना असं काही दिसलं की त्यांना सुद्धा धक्का बसला। देवघरात उघडपणे गणपती, विठोबा, देवीची चित्र होती, अगरबत्ती, दिवा तसेच हार यांनी सजलेलं। पण पोलिसांनी थोडं शोध घेतला आणि त्यानंतर त्यांना सुद्धा धक्का बसला, कारण की त्यांनी त्या फरशीच्या आतमध्ये हात टाकताच त्यांना असंख्य दारूच्या बाटल्या, देशी दारू, विविध प्रकारची दारू, महागडी दारू अशी त्यांना तिथे दारूच्या बाटल्या सापडल्या आणि त्यांनी छापा टाकल्यानंतर हे सर्व जप्त केलेलं आहे। आता संबंधितांवर कारवाई करणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे।